एक खेड द्या दिवाटरी खेड कमी झाली का तिकीट कमी झाली खेड खेड एकच कमी झाली का तिकीट पण बघा किती दिले ठाणे टू खेड 55 रुपये 23/8/2022 तर 55 रुपये तिकीट 95 रुपयेपासून 55 रुपये तिकीट झाली आता ही लोकल 4:59 आहे म्हणजेच 5ची अजून टाइम आहे सुटायला 20 मिनिटे बाकी आहेत पण आपण ही लोकल है
घेऊन लागले वाटतं. आता तू कुठं आलास टाकले थोडी वाटतं. हे गम्या इथे असतं बस. बिना बेटी का भावरा आएगा बर्बाद दोस्त तुम्हें. वेल गाऊया तुम्ही वेल चढ वेल